मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली व्लॉगमध्ये. आणि आणि आज शनिवार आहे, ऑफिसला तर जायचं आहे. तर इकडे मस्तपैकी ऋतू बनवते. काय माहिती आहे का तुम्हाला माझ्याकडे? पास्ता आता ठेवलेला आहे याला उकडायला. कारण का तो आला पास्ता नाही, हा उकडायला पास्ता आहे. आणि मसाले वगैरे घेऊन आलेलो आहे, पास्ता मसाला वगैरे. तर बघूच. ओ रोहिश पत्र घेतली खाली. तर चला मस्तपैकी बनवूया पास्ता नाश्त्याला. आणि बघूया कसा बनतोय. तोपर्यंत आपण ऑफिसची तयारी करून घेऊ, रेडी राहू. म्हणजे नाश्ता करू आणि पडू. शिवेल आज दुपारपर्यंत येईल तो फिरून. तर त्याला भेटू आपण संध्याकाळी ऑफिसवरून आलो. तर चला इकडे बनवते आता सगळीकडे. गाजर बिजर कट करणार, कांदा टॅमॅटो वगैरे मस्त आहे बघा इकडे. गाजर टॅमॅटो आणि नंतर आपण त्याच्यामध्ये उकडून झाल्यावर भेटूया. ओके. राईस म्हणजे काय कट केलंय, कांदा टॅमॅटो आणि गाजर ते आता मिक्स झालेलं आहे. आपण नॉर्मलच बनवतोय, बाकी सारखं ते कलरफुल शिमला मिरची वगैरे नाही. आपण एकदम नॉर्मल मध्ये काढलेलं आहे. वा इकडे आणि इकडे उकडून आलेलं आहे. आता ह्याला जाईल पास्ता आणि बनेल मग पास्ता. होईल मग सगळीकडे पास्ता. मग आम्ही खाऊ पास्ता. तर वाव, दुधाच्या पिशव्या किती आणलेल्या आहेत. स्टॉक ठेवलेला आहे आम्ही. गरज पडली काढा दूध पिया. तर हा इथं पण गोरं दिसलं पाहिजे ना मी. तर बघू काय आता पास्ता बनतोय. झाल्यानंतर बघूया काय काय टाकलं तुम्हाला सांगतो. तेल आहे, त्याच्यामध्ये गाजर आहे, टॅमॅटो आहे, कांदा आहे. आणि परतून घेतलेलं आहे आणि ह्याला पहिलं उकडून घेतलेलं आहे आणि मग त्याला असं चांगल्या पाण्याने स्वच्छ परत धुवून घेतलेलं. ओके. तर आता हा जाईल ह्याच्यात आणि नंतर मसाला टाकूया, पास्ता मसाला वगैरे. मग जाईल पास्ता मसाला वगैरे, हे सगळं मिक्स होईल आणि मग बनेल पास्ता. तुम्ही ऐकून पण कंटाळाल पास्ता. तर चला मिक्स केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. थोडं ते शेकलं पाहिजे ना 2-4 मिनटं. तर नंतर पास्ता टाकायचा आणि मसाला टाकायचा, असं काहीतरी असते प्रोसेस. मला पण एवढं माहीत नाही, मी तुम्हाला सांगतो एवढं कॉन्फिडन्स ना काय सांगू मी. तर चला बघूया आपण पास्ता कधी त्या कढईमध्ये जातोय आणि कधी मसाला जातोय. वेट ऑन वॉच. हां, एक म्हणजे आज आपली पप्पांची स्पेशल ट्रेनची तिकीट काढत होतो. फायनली यायची वेटिंग 3 भेटले आणि जायचे RAC भेटले. पण भेटले एकट्याचीच आहे ती, रत्नागिरी CST रत्नागिरी स्पेशल. तर भेटली तिकीट बाई. सकाळी तुम्हाला दाखवायचं राहिलं काही, कारण की 2 फोनवरनं, कारण की यायची पण एक साथ जायची पण त्याच दिवशी चालू झालेली. त्याच्यामुळे एक ऋतूचा आणि माझ्या आयडीवर दोन्ही काढून टाकले. झाले बुक फायनली. तर आता ह्याच्यामध्ये गेलेल्या मस्त वेगळी पास्ता मसाला एक पॅकेट गेले आणि एक पॅकेट गेले. एक पॅकेट नाही, थोडंसं टाक. थोडंसं मॅगी मसाला, थोडंसं आणि आता ह्याला करायचं सगळं एकच जीव. आईच्या आमच्या स्टाईलमध्ये एक जीव, एकदम असं एकजीव करायचं, एकजीव. आता मसाला चांगला लागलाय मला वाटते. आता ह्याच्यात जाईल गोडा पास्ता आणि लाल. हो असं बनवतो समजलं. चालेल आता 5 मिनिटं झाकण म्हणून ठेवलं की घ्या. ओके चल आता ऑफिसवरून आलो डायरेक्ट. तर मित्रांनो, हा बघा कोण आलाय. मी आलोय. बोल मी आलोय. बोल ना मी आलोय. इथं बॅटरी घेऊन आलाय आणि स्पायडरमॅन आणलाय. स्पायडरमॅन उडव. हे येत नाही तुला, नाही बसलं ते. बसलं नाही ते बसवतो. बसले त्याने एकदाच ओढलं. बसलं नाही बसव. मामीने घेतलंय स्पायडरमॅन. आता एवढ्या उडू साईडला भाई, बरं लागल भाई. जोरात उडव ना. मैदान पाहिजे. तर मित्रांनो,
आता आजच्या ब्लॉग मध्ये होणार आहे आपले मस्तपैकी असे नवीन काहीतरी आपण ट्राय करतोय. तर आज बनवतोय आपण कॉर्न भजी म्हणजे मक्याची भजी. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे फुल रेसिपी ब्लॉग करून टाकू आज. कांदा, मिरची आणि गाजर आणि येणार मेन म्हणजे मका. तर बघूया. आणि बेसन पीठ लागेल आपल्याला आणि तिखट मसाला, हळद वगैरे ते दिसेल तुम्हाला. तर आता इथे कांदा मिरची घेतली आणि आता गाजर हे बघा आमचं पिल्लू आला ये. तर आता मका वगैरे घेऊ आपण. चरणचा आत्ता फोन आलाय, सकाळी फोन केलेला काय ब्लॉग करताना. रेसिपी दाखवू आपण तुम्हाला, ठीक आहे मित्रांनो. थोड्याच वेळात मक्याची भजी बनतील. इकडे मी मका सोलून ठेवलेला आहे मस्त पैकी असा. आणि इकडे बनते आता शेवची भाजी. वा, शेवची भाजी आणि कारल्याची भाजी. आज आहे शेवची भाजी आणि कारल्याची भाजी. ही शेवची भाजी बनली की आपली प्रोसिजर चालू होईल मक्याची भजी बनवायला. पिल्लू आवाज कमी कर ना यार. पिल्लू पिल्लू आवाज कमी कर ना यार. आवाज कमी कर ना पिल्लू, आवाज कमी कर ना. हा तर ऐकतच नाही. याच्यानंतर बनेल मक्याची भाजी, तेव्हा आपण भेटतोच. सांगायला आलो होता नोटिफिकेशन. तर मित्रांनो फायनली तयार झालेलं आहे इकडे मक्याची भजी बनवायला. वा, एक नंबर. अरे याने सगळं मिक्स केलं ना. हे काय यार, मला याच्यात दाखवायचं होतं ना. आता काय दाखवणार, आता काही दाखवू शकत नाही. गाईचा का मिक्स केला, मी शॉर्टला पण टाकणार होतो पण एक ओके. नको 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 तसं नको राहायचं. आपण ह्या मोठ्या ब्लॉग मध्ये बघतील पब्लिक. बघा ह्याच्यामध्ये काय काय आले मी सांगतो तुम्हाला. पहिली गोष्ट आले काय आले, कांदा, गाजर, कोथिंबीर, मका आणि मीठ ना. मका धुवून घेतलेले आपण, उकडून नाही. आता ह्याच्यामध्ये टाकणार आपण बेसन. थोडस बेसन नाही, पहिले टाकणार हळद नाही, हळद तिखट मसाला चवीनुसार. थोडासा एकदम थोडंसं टाकायचं. चवीनुसार तिखट नसेल, चवीनुसार तिखटनुसार जे तुम्हाला काय वाटेल ते समजा. मी इकडे आलेले आहे काय एक नो नो रॉंग. हळद आली ना बाई, हळद आली. हळद तरी टाकायची थोडीशी अशी चिमूटभर हळद. असं आहे, चिमूटभर हळद टाका. चिमूटभर बस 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 बस. पुढची प्रोसेस असेल बघा, ही अशी बंद करायला डबल करायचा. आणि आता घेतलं काय घेतलं बघूया आपण. हो आता मला वाटतं किचन पण हो. अरे देवा, हे असं सांगतात यार, काय करायचं यांचं. बघा हे सांगले आता. आणि काय घेतलंय, मीठ मसाला. किचन काश्मीरी लाल, सॉरी काश्मीरी लाल. काश्मीरी लाल थोडंसं एकदम हलका घ्यायचं होतं, एकदम हलका. हलका म्हणजे बोलू की एकदम चिमूटभर. हे काय किचन किंग. हे तुमच्याकडे असतील तरी टाकू शकता, नसतील तरी नाही टाकले तरी चालतील, काही इश्यू नाही. ओके, पडतच नाही आमचा मसाला, काय करायचं आता. पडलं ते हां बस बस बस, पडलं तेवढं बस झालं. आता बेसन टाकताना मग आलेलं आहे बेसन. बघायचं थोडं थोडं मिक्स करायचं आणि मग त्याच्याने बेसनवर पाणी. थोडंसं हलकं घ्या पाणी, जास्त नव्हतं. हे कांद्याचे नाही ते कांद्याचे तो पण आपल्याला बेसन मी टाकते गाईस. बेसनचं पीठ घरचं संपलं म्हणून रेडीमेड आणलेलं बस. मग टाकायचे पाणी. हळूवार घ्यायचं आहे असं पाणी. एक सगळं मिश्रण मिक्स करायचं मस्त पैकी. असं तुम्हाला पातळ वगैरे कसं पाहिजे तसं करा, काही इश्यू नाही. थोडं थोडं हलकं हलकं पाणी टाका. तुम्ही किती माणसासाठी बनवता त्याच्यावर डिपेंड करते ते मटेरियल, हे सगळ्या वस्तू सामग्री. तर चला आपण आता डायरेक्ट कढईत सोडताना बघूया. मस्तपैकी छान असे छोटे छोटे आपण पीस सोडू. कढई पण टाकले बघा इकडे. गाईच तुमचा आवडता शिव. तर इकडे खूप चेंज झालेला आहे. तर मी सोडणार आहे त्याची, म्हटलं दाखवतो कशी बनवायची. ही बाई कोथिंबीर बघा, असे छोटे छोटेच करूया ना. गॅस लो फास्ट करायला ठेवलाय माणूस मी.
कसे होतात घरीच कसे होतात बघूया आपण. क्लास म्हणजे वा, सोडताना तर मजा येते, खाताना मजा आली पाहिजे. बघ काय नाही. हा हा हा. कसं कांदा भजी लई खाल्ली आपण ना, जरा काहीतरी वेगळं कसं वेगळं बस काय. इकडे पण जागा आहे. इकडे पण आहे, तो पण कोणा करतो ना. हा, छोटे छोटे टाकून छोटे छोटेच टाकले, जास्त मोठे आता नको. शिजल्यावर वेगळं. आता आपण ना पहिला एक केक काढताना बघूया आपण, जरा तळू दे जरा मस्त पैकी मग हा तर मित्रांनो, पहिला केक आपले शिजलेले आहेत मस्त पैकी. हे बघा, वा, याच्यात काढून घ्या नाही तर करपतील. आता असेच करून घेऊया आपण आणि नंतर भेटूया नंतर. तर मित्रांनो, फायनली बघा हे छान असे भाजी इकडे चालू आहे. लास्ट आहेत, संपलेत, एवढेच बनवले थोडेसे असे. जेवूया आणि जेवल्यानंतर आपण सांगूया कसे झालेले आहेत. पिल्लू पण आमचा मस्त आवडीने खाते ना. पिल्लू आवडले? पिल्लू असं कर, थंब दाखव, थंब. या बिझी आहे जेवणात बिझी आहे म्हणून फक्त थंब बघा. तर बनू द्या मस्त छान जेवतो, मग जेवण झाल्यावर सांगतो कसं झाले ते. एकदम मस्त नंतरचे भारी आले ते, नंतरचे भारी मस्त छान झाले, छान. तर चला जेवूया आणि नंतर भेटूया. तर मित्रांनो, मस्त झालेले कॉर्न भजी, मक्याची भजी, छान कुरकुरीत, थोडेसे क्रिस्पी. तर फर्स्ट टाइम बनवले पण छान झाले. तर तुम्ही पण ट्राय करा आणि भेटू उद्या संडेच्या ब्लॉगमध्ये. तर आवाज कमी करा रे, मुद्दाम करता काय. तर हे असंच असतं आमचं डेली. तर कमेंट करा कसा वाटला आजचा ब्लॉग, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.